नमस्कार. कोकण कन्या चॅनेलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कोकणातील प्रसिद्ध अशी कालवांची चटणी. चला तर मग करूया सुरुवात. यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. पातेलीत 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि हिंग घालायचं आहे. लसूण आपल्याला चांगला तांबूस रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यात आता एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हा परतून घ्यायचा आणि त्याला नरम होण्यासाठी बारीक गॅसवर झाकण ठेवून 1 मिनिट शिजू द्यायचा आहे. 1 मिनिट झाले. आपला कांदा छान मऊ शिजलाय. आता तो थोडासा परतून घेऊन ह्याच्यात आपण कालवं घालायची आहेत. परतून घ्यायची. आता ह्याच्यात आपण मसाले घालूया. हळद, तिखट आणि मीठ. मीठ थोडं कमीच घालायचं आहे कारण कालवं मुळातच खारट असतात. त्यामुळे मीठ अगदी जपूनच घाला. गॅस फुल करून हे चांगलं परतून घ्यायचंय. सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि आमसुलं घालून जरा परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून अगदी गॅस बारीक करून 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. आपली कालवं जेवणाची लज्जत वाढवायला तयार आहेत. ह्याची चटणी चवीला अतिशय सुंदर लागते. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.